मागच्या पिरियडमध्ये आपण कॉन्केव्ह मिरर आणि कॉन्व्हेक्स मिरर याचे डिफरन्स या ठिकाणी पाहिला होता. परत एकदा सांगतोय, इफ द इनर सरफेस ऑफ स्पेरिकल मिरर इज रिफ्लेक्टिंग देन इट इज कॉल्ड एज अ कॉन्केव्ह मिरर, इनर कॉन्केव्ह. अँड इफ आउटर सरफेस ऑफ द मिरर इज रिफ्लेक्टिंग देन इट इज कॉल्ड एज अ कॉन्व्हेक्स मिरर. सो इनर सरफेस असेल तर त्याला कॉन्केव्ह म्हणायचं, आउटर सरफेस असेल तर त्याला कॉन्व्हेक्स म्हणायचं. एवढे दोन शब्द या ठिकाणी लक्षात ठेवा. इनर सरफेस कॉन्केव्ह मिरर, आउटर सरफेस कॉन्व्हेक्स मिरर. देन आता या तासाकडे येऊया. टर्म्स रिलेटेड टू द स्पेरिकल मिरर. आपल्याला काही टर्म्स आतापर्यंत झालेच नाहीये आणि त्याच टर्म्सचा या ठिकाणी विचार करायचा आहे. या ठिकाणी स्पिअर दिलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे की एनी स्पेरिकल मिरर इज अ पार्ट ऑफ इट. या स्पेरिकल मिररचा पार्ट काढला की तो स्पेरिकल मिरर, मग तो कॉन्व्हेक्स आहे का कॉन्केव्ह आहे हा नंतरचा भाग, पण पहिल्यांदा हा या ठिकाणी स्पेरिकल मिरर आहे आणि त्याच्या पार्ट पासून या ठिकाणी आपण या ठिकाणी स्पेरिकल मिरर तयार करतो, स्पिअर पासून तयार करतो. मग याच्यामध्ये आपल्याला काय काय विचारात घ्यायचे आहेत, तर एकंदर 6 टर्म्सचा विचार या ठिकाणी करायचा आहे आणि या 6 टर्म्स पहिल्यांदा माहित असणं आवश्यक आहे, कारण याच्यावर आधारित रे डायग्राम आपल्याला रे डायग्रामचा विचार करायचा आहे. फर्स्ट, दॅट इज द पोल. The center of the mirror surface is called as a pole. In figure, it is denoted by letter capital P. The center of the mirror surface. या मिरर सरफेसचा सेंटर हा याला पोल असं म्हटलं जातं. इन द फिगर इट इज डिनोटेड बाय लेटर कॅपिटल पी. मी शक्यतो सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या खडूंनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुस्तकामध्ये सगळ्या एकाच दिसते त्यामुळे कन्फ्युजन होते, त्यामुळे मी थोडंसं डिफरन्शिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. The center of the mirror surface is called pole. P is the pole. In the figure, we can show P as a pole, capital P. Center of curvature. The center of sphere of which mirror is the part is called as center of curvature. In the figure, it is denoted by letter capital C. आता काय बघा, the center of the sphere which the mirror is the part. आता या स्पियर मधून आपण काय काढणार आहोत, स्पेरिकल मिरर काढणार आहोत. म्हणजे याचा सेंटर हा कशाचा, सेंटर ऑफ कर्वेचर असं म्हटलं जातं. इन द फिगर सी इज द सेंटर ऑफ द कर्वेचर. परत एकदा बघा, द सेंटर ऑफ द स्पियर ऑफ विच मिरर इज द पार्ट. समजा इथपासून एवढा मिरर काढला, ऑफ विच द मिरर इज पार्ट इज कॉल्ड सेंटर ऑफ कर्वेचर. इन द फिगर कॅपिटल सी इज द सेंटर ऑफ कर्वेचर. दोन डेफिनेशन्स या ठिकाणी महत्वाचे आपल्याला झालेले आहेत. त्यानंतर रेडियस ऑफ कर्वेचर. द रेडियस ऑफ स्पियर या स्पियरची रेडियस ऑफ विच मिरर इज द पार्ट इज कॉल्ड एज रेडियस ऑफ कर्वेचर. यालाच रेडियस ऑफ कर्वेचर असं म्हटलं जातं. इन द फिगर CP अँड CA आर रेडियस ऑफ कर्वेचर. म्हणजे स्पियर, या स्पियरचा पार्ट स्पेरिकल मिरर म्हणजेच या स्पियर संबंधी सेंटर असेल, रेडियस असेल, ती त्याची रेडियस ऑफ कर्वेचर किंवा सेंटर ऑफ कर्वेचर आपल्याला म्हणता येईल. CP अँड CA आर रेडियस ऑफ कर्वेचर. नेक्स्ट, प्रिन्सिपल ऍक्सिस. द स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू पोल P अँड सेंटर ऑफ कर्वेचर C ऑफ द मिरर इज कॉल्ड एज अ प्रिन्सिपल ऍक्सिस. C सेंटर ऑफ कर्वेचर अँड पोल P मधून जाणारी स्ट्रेट लाईन याला प्रिन्सिपल ऍक्सिस असं म्हटलं जातं. अतिशय महत्वाचा असणारा हा शब्द पुढे आपल्याला कायम लागणार आहे. सो द स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू द पोल अँड द सेंटर ऑफ कर्वेचर ऑफ द मिरर इज कॉल्ड द प्रिन्सिपल ऍक्सिस. इन द फिगर PM किंवा MP इज प्रिन्सिपल ऍक्सिस. याला प्रिन्सिपल ऍक्सिस असं म्हटलं जातं. माझ्या बोटाकडे लक्ष ठेवा. PM किंवा MP ही जी स्ट्रेट लाईन आहे विच पासिंग थ्रू C दॅट इज सेंटर ऑफ कर्वेचर, P दॅट इज अ पोल, या दोन मधून जाणारी स्ट्रेट लाईन याला आपण या ठिकाणी प्रिन्सिपल ऍक्सिस असं म्हणतो. इन द फिगर PM इज द प्रिन्सिपल ऍक्सिस. प्रिन्सिपल फोकस एक महत्वाची डेफिनेशन आहे, कारण हा वेगवेगळ्या मिररसाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला आलेला दिसतो. इन्सिडेंट रेज व्हेन विच आर पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. काय होतं, आता हे पुढे शिकायचं आपल्याला. इन्सिडेंट रे, रिफ्लेक्टेड रे. इन्सिडेंट रे विच आर पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस म्हणजे समजा या ठिकाणी जर समजा या पद्धतीने एक लेन्स घेतलं, हा प्रिन्सिपल ऍक्सिस असेल, तर इन्सिडेंट रे जे असतात ते प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरलल या ठिकाणी जातात.
इथपर्यंत ठीक आहे. पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस ऑफ कॉन्केव्ह मिरर, हे कॉन्केव्ह मिरर आहे. आफ्टर रिफ्लेक्शन, आता हे ज्यावेळेला कॉन्केव्ह मिररला जातात आणि या ठिकाणी रिफ्लेक्शन होतं, रिफ्लेक्शन झालं की हे या ठिकाणी एका पर्टिक्युलर पॉइंट मध्ये मीट झालेले आपल्याला आढळून येतात. आणि हा जो पर्टिक्युलर पॉइंट आहे, या पॉइंटला मीट ऍट अ पर्टिक्युलर पॉइंट इन फ्रंट ऑफ मिरर, मी पर्पजली इथं आणि इथं वेगळ्या दाखवलेलं आहे. मिरर ऑन अ प्रिन्सिपल ऍक्सिस, हा कुठं असतो फोकस, प्रिन्सिपल ऍक्सिसवर असतो. That point is called as the principal focus, which is denoted by letter capital F. परत एकदा बघा, हे फक्त कॉन्केव्ह मिररसाठी डेफिनेशन आहे. इन्सिडेंट रे which are parallel to principal axis of a concave mirror after reflection meet at a particular point in front of the mirror on the principal axis. That point is called as the principal focus, which is denoted by letter capital F. म्हणजे कॉन्केव्ह मिररचा प्रिन्सिपल फोकस हा इन फ्रंट म्हणजे पुढच्या बाजूला असतो, फ्रंट साइडला असतो. या उलट when incident ray which are parallel to principal axis of a convex mirror after reflection meet at a particular point, after reflection meet at a particular point which is behind the mirror, मिररच्या पाठीमागं, behind the mirror is called as which is behind the mirror on the principal axis, that point is called as the principal focus denoted by letter capital F. म्हणजे कॉन्केव्ह मिरर इन फ्रंट आहे, हा प्रिन्सिपल फोकस, आणि कॉन्व्हेक्स मिररचा बिहाइंड द मिरर आहे. या दोन गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत. त्यामुळे ही डेफिनेशन कॉन्केव्ह मिररसाठी वेगळी आहे आणि कॉन्व्हेक्स मिररसाठी वेगळी आहे. या दोन्ही मधला जो काही डिफरन्स आहे तो या ठिकाणी मी मांडलेला आहे, तो त्या पद्धतीने लक्षात ठेवायचा आहे. यातली शेवटची आणि महत्त्वाची डेफिनेशन आहे ती फोकल लेंथ. द डिस्टन्स बिटवीन पोल अँड प्रिन्सिपल फोकस, डिस्टन्स बिटवीन pole and principal focus of a mirror is called as the focal length, which is denoted by letter small f. हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. The distance between pole and the principal focus of the mirror is called as the focal length, which is denote focal length of mirror, whatever may be, convex असेल किंवा concave असेल, which is denoted by letter small f. The distance is half of the radius of the curvature. मग जर समजा तुम्ही रेडियस ऑफ कर्वेचर या ठिकाणी 4 सेंटीमीटर घेतलं तर या ठिकाणी त्याची फोकल लेंथ 2 सेंटीमीटर इतकी येणार आहे. द डिस्टन्स इज हाफ ऑफ द रेडियस ऑफ कर्वेचर. हे डिस्टन्स किती आहे? हाफ ऑफ द कोणाच्या? रेडियस ऑफ कर्वेचर. रेडियस ऑफ कर्वेचर मी या ठिकाणी सांगितलेले. समजा हा जो या ठिकाणी आपण घेतलेला स्पेरिकल मिरर भाग, स्पेरिकल मिरर असेल आणि त्याची रेडियस ऑफ कर्वेचर जर समजा 4 सेंटीमीटर असेल तर याची फोकल लेंथ किती येणार आहे? 2 सेंटीमीटर इतकी येणार आहे. त्यामुळं फिल इन द ब्लँक साठी हे वाक्य अतिशय महत्त्वाचे आहे. डिस्टन्स इज हाफ ऑफ द रेडियस ऑफ कर्वेचर. आणि रे डायग्राम काढताना या गोष्टीचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागणार आहे. तर ह्या 6 डेफिनेशन, ऍक्च्युली एकूण 7 आहेत पण या एकाच 2 डेफिनेशन आलेले आहेत. तर या समजल्याशिवाय तुम्हाला रे डायग्राम, इन्सिडेंट रे, रिफ्लेक्टेड रे, प्रिन्सिपल फोकस, सेंटर ऑफ कर्वेचर, प्रिन्सिपल ऍक्सिस, व्हॉट इज मीन बाय पोल, व्हॉट इज मीन बाय फोकल लेंथ या गोष्टी लक्षात येणार नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. ही डायग्राम आणि या माहिती, दिलेली माहिती किंवा डेफिनेशन्स या अतिशय काळजीपूर्वक लक्षात ठेव. नेक्स्ट पॉइंट, हाऊ वी कॅन ड्रॉ अ रिफ्लेक्टेड रे. इन्सिडेंट रे काढता येईल पण रिफ्लेक्टेड रे कसा काढायचा? हाऊ टू डिटरमाइन द डिरेक्शन दॅट अन इन्सिडेंट रे विल टेक आफ्टर रिफ्लेक्शन फ्रॉम अ स्पेरिकल मिरर. आणि त्यासाठी ही डायग्राम या ठिकाणी महत्त्वाची. काय दिलेलं या डायग्राम मध्ये? mn इज द स्पेरिकल मिरर. मी लिहिलेले स्पेरिकल मिरर इज इक्वल टू mn. इन्सिडेंट रे, रे AQ इज द इन्सिडेंट रे. CQ इज द रेडियस ऑफ दिस स्पेरिकल मिरर आणि परपेंडिक्युलर टू द मिरर ऍट Q. आता बघा ही रेडियस CQ ही या ठिकाणी Q शी परपेंडिक्युलर आहे. त्यामुळं अँगल AQC, अँगल AQC हा अँगल इज द अँगल ऑफ इन्सिडेंट. हा अँगल ऑफ इन्सिडेंट या ठिकाणी झालेला आपल्याला आढळून येतो. अकॉर्डिंग टू लॉ ऑफ रिफ्लेक्शन काय सांगतो? अँगल ऑफ इन्सिडेंट इज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन. इन द फिगर अँगल
Angle CQB, angle CQB is the angle of reflection. जर लॉ सांगत असेल की अँगल ऑफ इन्सिडेंट इज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन, अँगल ऑफ इन्सिडेंट या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला की तो AQC आहे. म्हणजेच काय झालं, AQC आणि CQB, AQC आणि CQB हे एकरूप असले पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण लिहू शकतो की अँगल AQC इज इक्वल टू अँगल CQB. आणि यासाठी ज्या वेळेला या ठिकाणी आपल्याला रिफ्लेक्टेड रे काढायचा आहे तर तो रे काढत असताना या ठिकाणी इन्सिडेंट रेचा जेवढा अँगल आहे तेवढाच अँगल या ठिकाणी रिफ्लेक्टेड रेचा आला पाहिजे. म्हणजे त्या पद्धतीने रिफ्लेक्टेड रे काढणं आपल्याला गरजेचं आहे. दस while drawing the reflected ray QB, angle CQB is equal to angle AQC ही या ठिकाणी कंडिशन लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. We can study the images produced by spherical mirror by drawing the ray diagram. A ray diagram is the description of path taken by light rays. A ray diagram is the description of path taken by light rays. To draw a ray diagram, we have to use rules. There are three rules which are based on laws of reflection of light. आणि ते रूल काय आहे त्याचा विचार आता पुढच्या भागामध्ये आपल्याला करायचे. एकंदर 3 रूलचा विचार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. इथं महत्त्वाची गोष्ट की रिफ्लेक्टेड रे, इन्सिडेंट रे काढू शकतो पण रिफ्लेक्टेड रे कसा काढला जातो ते या ठिकाणी मी तुम्हाला समजावून दिलेलं आहे. कदाचित याच्यावर प्रश्न आला तर तुम्हाला एवढं डिस्क्रिप्शन देणं अतिशय महत्त्वाचं आहे. एवढी माहिती पुरेशी या ठिकाणी आहे. आता आपण 3 रूल काय आहेत त्याचा विचार या ठिकाणी करणार आहोत. Now we are going to consider rule 1, rule 2 and rule 3 for drawing the ray diagram of convex or concave mirror. किंवा the ray diagram काढण्यासाठी कोणते रूल फॉलो करायचे आणि या 3 पैकी 1, 2 आणि 3 कोणतेही 2 रूल मिनिमम आपल्याला फॉलो करावेच लागतात. पहिला रूल काय, इफ एन इन्सिडेंट रे is parallel to principal axis then the reflected ray passes through the principal focus. आता प्रत्येक वाक्य आणि शब्द बघूया. इफ एन इन्सिडेंट रे, हा इन्सिडेंट रे पॅरलल टू द प्रिन्सिपल ऍक्सिस, हा प्रिन्सिपल ऍक्सिस, प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरलल असणारा इन्सिडेंट रे काय म्हणतायत, रे रिफ्लेक्ट देन द रिफ्लेक्टेड रे, इथे रिफ्लेक्शन झाल्यानंतर पासेस थ्रू प्रिन्सिपल फोकस. इथपर्यंत इन्सिडेंट झाला, इथे रिफ्लेक्शन झालं, रिफ्लेक्शन झाल्यानंतर तो या ठिकाणी प्रिन्सिपल फोकस म्हणजेच एफ मधून बाहेर पडलेला आपल्याला आढळून येतो. हा झाला रूल. म्हणजे इन्सिडेंट रे जर पॅरलल असेल कुणाला, प्रिन्सिपल ऍक्सिसला, आफ्टर रिफ्लेक्शन इट गोज थ्रू प्रिन्सिपल फोकस. या पद्धतीने इथपर्यंत येतो आणि रिफ्लेक्शन झाल्यानंतर तो एफ मधून बाहेर पडतोच. त्यामुळे हा इन्सिडेंट रे आणि हा रिफ्लेक्टेड रे एफ मधून आणि हा इन्सिडेंट रे प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरलल आहे आणि आफ्टर रिफ्लेक्शन इट गोज थ्रू प्रिन्सिपल फोकस दॅट इज एफ. दॅट इज द रूल नंबर 1. सेकंड, इफ एन इन्सिडेंट रे इज पासेस थ्रू द प्रिन्सिपल फोकस. आता काय झालेलं आहे, तो प्रिन्सिपल फोकस मधून जर जात असेल आफ्टर रिफ्लेक्शन इट इज पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. आता बघा, हा इन्सिडेंट रे एफ मधून जातोय, मगाशी रिफ्लेक्शन नंतर जात होता, आता इन्सिडेंट रे मधून जातोय, इथपर्यंत आला, त्याचे रिफ्लेक्शन झालं, रिफ्लेक्शन झाल्यानंतर पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस या ठिकाणी तो गेलेला आपल्याला आढळून येतो. इट इज रूल नंबर 2. इफ एन इन्सिडेंट रे इज पासेस थ्रू द प्रिन्सिपल फोकस, एफ मधून जात असेल, ऑफ द मिरर, the reflected ray after reflection the reflected ray is parallel to principal axis. It is rule number 2. And third, if an incident ray passes through the center of the curvature, हा incident ray center of curvature मधून जर जात असेल, the reflected ray trace the same path. हा रिफ्लेक्टेड रे परत त्याच माध्यमातून गेलेला आपल्याला आढळून येतो. म्हणजे ज्या वेळेला इन्सिडेंट रे हा या ठिकाणी सेंटर ऑफ कर्वेचर मधून जातो मिररच्या, त्यावेळेला इन्सिडेंट रे आणि परत त्याचे रिफ्लेक्शन झाल्यानंतर त्याच माध्यमातून, माध्यमापेक्षा त्याच मार्गाने गेलेला आपल्याला आढळून येतो. म्हणजे ज्या वेळेला इन्सिडेंट रे हा
सेंटर ऑफ कर्वेचर मधून जातो त्यावेळेला इन्सिडेंट रे आणि रिफ्लेक्टेड रे हे एकच असतात, फक्त डिरेक्शन या ठिकाणी इन्सिडेंट रेची या पद्धतीने असते आणि रिफ्लेक्टेड रेची या पद्धतीने असते. हे 3 रूल या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत आणि डायग्राम काढत असताना या रूलचा किमान 2 रूल तरी आपल्याला वापरावे लागतात, त्याशिवाय रे डायग्राम आपल्याला काढता येत नाही. तर अशा पद्धतीने या रूल वर जर प्रश्न आला तर हे रूल सगळे लिहिणं आवश्यक आहे, शिवाय त्याच्या डायग्राम या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. त्यामुळे हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने शॉर्ट नोट असेल किंवा शॉर्ट आन्सर असेल किंवा या ठिकाणी MCQ असेल याच्या दृष्टीने हा महत्वाचा आहे. त्यामुळे काळजीपूर्वक या ठिकाणी लक्षात ठेवा. मी पर्पजली पहिल्या 2 रूल्स शिकवत असताना या खुणा केलेल्या आहेत, त्या खुणा लक्षात ठेवा. तिसऱ्याला मात्र खूण काहीही केलेली नाही, कारण बरोबर याच्या अपोजिट सिच्युएशन इथं आहे आणि इथं मात्र टोटली डिफरंट सिच्युएशन आहे. त्यामुळे या 2 ठिकाणी मी खुणा केलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक या ठिकाणी पहा, म्हणजे तेवढ्याच खुणा लक्षात ठेवल्या की 2 रूल तुमचे पक्के या ठिकाणी होणार आहे. आता मी पेज नंबर 121 वर येतोय. इमेजेस फॉर्म बाय अ कॉन्केव्ह मिरर. ट्राय दिस. एक तुम्हाला युनिट एक्सपेरिमेंट करायला सांगितलेलं आहे. कॅन्डल और गॅस लॅम्प, 2 कार्डबोर्ड बॉक्सेस, लार्ज कार्डबोर्ड शीट, व्हाईट पेपर, कॉन्केव्ह मिरर, मीटर रूलर अँड वुडन ब्लॉक. ऍक्शन सांगितलेले, काय करायचं काय नाही आणि काय पाहायचं हे सगळं पाहिल्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला 2 खाली ऑब्झर्वेशन दिलेले. त्यातलं ए ऑब्झर्वेशन हे मी या ठिकाणी डिटेल मध्ये तुम्हाला सांगतोय. याच पद्धतीने बी ऑब्झर्वेशन तुम्ही लिहायचं आहे. डायग्राम दिलेले आणि त्याच्यानंतर पान नंबर 122 वर या ठिकाणी पहिला आणि दुसरा पॅराग्राफ जर सोडला तर इन द फिगर 11.11b मध्ये सगळं त्याचं असणारं माहिती इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यानुसार जशी ए ची माहिती मी लिहिलेली आहे तशीच बी ची माहिती पण तुम्ही या ठिकाणी लिहायची आहे. आता ज्या डायग्राम काढल्यानंतर या ठिकाणी आपल्या लक्षात येते की ही डायग्राम कॉन्केव्ह मिररची. सो ॲज शोन इन द फिगर an object AB is placed between focus and center of curvature. Focus F and center of curvature याच्या दरम्यान या ठिकाणी ऑब्जेक्ट ठेवलेली आहे. of a concave mirror MN in front of concave mirror MN हे कॉन्केव्ह मिरर आहे आणि त्याच्या समोर C आणि F च्या मध्ये AB ही ऑब्जेक्ट या ठिकाणी उभी केलेली आहे. आता काय होतंय की आपण रूल्स पाहिलेले. पहिला रूल्स आपल्याला काय सांगतो, AS पॅरलल टू द प्रिन्सिपल ऍक्सिस आफ्टर रिफ्लेक्शन. या ठिकाणी हा आफ्टर रिफ्लेक्शन ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला हा रे जो आहे तो रे या ठिकाणी F मधून गेलेला आढळून येतो. या ठिकाणी F मधून गेलेला आढळून येतो आणि दुसरा रे या ठिकाणी AQ जो F मधून जातो तो पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस या ठिकाणी गेलेला दिसतो. म्हणजे पहिला रे AS after reflection goes through F, so it becomes ST. Second ray AQ goes to the goes through F after reflection parallel to the principal axis. आणि हे 2 रे या ठिकाणी एकमेकांना इंटरसेप्ट झालेले दिसतात, छेदलेले दिसतात आणि या ठिकाणी तुमची इमेज तयार झालेली आढळून येते. म्हणजे काय करायचंय बघा, या ठिकाणी कॉन्केव्ह मिरर घेतलं, एक ऑब्जेक्ट घेतली, ती C आणि F च्या दरम्यान उभी केली. पहिला रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस आफ्टर रिफ्लेक्शन गोज थ्रू F. दुसरा रे गोज थ्रू F आफ्टर रिफ्लेक्शन पॅरलल टू द प्रिन्सिपल ऍक्सिस. आणि हे 2 रे या ठिकाणी म्हणजे रिफ्लेक्टेड रे एकमेकांना जिथं या ठिकाणी छेदलेले आहेत त्या ठिकाणी तुमची इमेज ही तयार झालेली आहे. आता ह्याचं शॉर्ट मध्ये कसं करायचं ते मी लिहिलेलं आहे, ते आपण या ठिकाणी पाहूया. ऑब्जेक्ट AB इज प्लेस्ड बिटवीन फोकस अँड द सेंटर ऑफ कर्वेचर. ऑब्जेक्ट कुठं ठेवली हे पहिल्या 2 ओळीमध्ये मी लिहिलेलं आहे. मिरर MN हा मिरर आहे. आता इन्सिडेंट रे AQ गोइंग थ्रू फोकस अँड गोज पॅरलल टू द प्रिन्सिपल ऍक्सिस. मी आता सांगितले गोज थ्रू फोकस अँड पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. हा ज्या वेळेला प्रिन्सिपल रिफ्लेक्शन होतं आणि प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरलल जातो त्यावेळेला रे AQ चं नाव होतं रे QR. म्हणजे आता आफ्टर रिफ्लेक्शन QR गेलेलं आहे. इन्सिडेंट रे AS parallel to the principal axis after reflection passes through F and goes through focus and it becomes ST. हा ST या ठिकाणी झालेला आहे. It cuts reflected ray QR. आता बघा या ठिकाणी QR ला या ठिकाणी
हा रे या ठिकाणी कुठे कट करतोय, या ठिकाणी कट करतोय, तिथं आपण ए डॅश. सो image of A become A dash. Image of A become A dash after reflection. Point B is on the principal axis. B is on the principal axis. So its image will again on principal axis and above A dash. त्यामुळे A dash च्या बरोबर वर या ठिकाणी B dash आपल्याला मिळाली, कारण पहिली B जी आहे ती प्रिन्सिपल ऍक्सिस वर या ठिकाणी आहे. Thus image of A is A dash, image of B is B dash. And image of object is A dash B dash. ही ऑब्जेक्ट ए बी आहे आणि त्याची इमेज आता आपल्याला काय मिळालेली आहे, ए डॅश बी डॅश. नेचर कसं आहे इमेजचं मिळालेल्या, इमेज इज फॉर्म बियॉन्ड द सेंटर ऑफ कर्वेचर. सेंटर ऑफ कर्वेचरच्या पुढं या ठिकाणी इमेज तयार झालेली आहे. लार्जर दॅन ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट पेक्षा थोडीशी मोठी या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी ही इमेज तयार होताना दोन्ही रे एकमेकांना छेदलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी ही इमेज रिअल इमेज म्हणून आपल्याला सांगता येते. As the reflected ray actually cross each other, the image is real image and can be obtained on a screen. आणि रिअल इमेज असल्यामुळं आपण ही स्क्रीनवर या ठिकाणी मिळवू शकतो. आता बी मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तर बी मध्ये या ठिकाणी दिलेलं आहे की ऑब्जेक्ट ए बी इज प्लेस्ड बिटवीन पोल अँड फोकस ऑफ द मिरर. त्यामुळे इन्सिडेंट रे ए क्यू इज पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, इन्सिडेंट रे ए एस इज direction joining A with the center of curvature. The figure shows how these rays get reflected from to form the image A dash B dash. The image form is behind the mirror, erect and larger than the object. As the reflected rays do not meet each other, actually meet each other, or but appear to come together behind the mirror, the image is a virtual image and we cannot take this image on screen. So या दोन गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. ए मी कंप्लीट तुम्हाला डिस्कस करून सांगितलेलं आहे इन डिटेल मध्ये. या पद्धतीने बी लिहिणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर खाली द पोझिशन अँड टाइप ऑफ इमेज प्रोड्युस्ड बाय कॉन्केव्ह मिरर व्हेन अन ऑब्जेक्ट इज प्लेस्ड ॲट अ डिफरंट डिस्टन्स फ्रॉम इट आर गिवन इन द टेबल. या डायग्राम तुम्हाला जर काढता आल्या तर अवश्य काढा. बिटवीन पोल अँड फोकस, ॲट द फोकस, बिटवीन फोकस अँड सेंटर ऑफ कर्वेचर, ॲट द सेंटर ऑफ कर्वेचर, बियॉन्ड द सेंटर ऑफ कर्वेचर अँड ॲट लार्ज ऑर इन्फानाइट डिस्टन्स. आणि या संबंधीची जर अजून माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर www.physicsclassroom.com या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला या इमेजेस या ठिकाणी मिळू शकतात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी कॉन्केव्ह मिररच्या संदर्भातली माहिती आपण सगळी घेतलेली आहे. अशाच पद्धतीने कॉन्व्हेक्स मिररची सुद्धा माहिती या ठिकाणी आपण घेऊ शकतो. आणि ते एक तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे इमेज फॉर्म बाय कॉन्व्हेक्स मिरर. आणि त्याच्यानंतर डायव्हर्जन्स आणि कॉन्व्हर्जन्स कडे आपण जाणार आहोत. आता आपण इमेज फॉर्म कॉन्व्हेक्स मिरर या ठिकाणी पाहणार आहोत. हे कॉन्व्हेक्स मिरर आहे. एम एन ऑब्जेक्ट ए बी इज प्लेस्ड बिहाइंड द इन फ्रंट ऑफ द मिरर. कारण हा आतला भाग आहे त्यामुळे रिफ्लेक्शन या बाजूला होणार आहे, कारण हा या ठिकाणी कोटेड पोर्शन आहे. सो ऑब्जेक्ट इज ए बी, मिरर इज एम एन. आता इन्सिडेंट रे ए क्यू इज पॅरलल टू द प्रिन्सिपल ऍक्सिस आफ्टर रिफ्लेक्शन गोज थ्रू एफ. हा पहिला रे झाला. Incident ray AQ goes through AR goes through focus F मधून या ठिकाणी गेला. After reflection parallel to the principal axis and image A dash B dash is a form. How this is image? Image is a virtual, स्मॉलर दॅन ऑब्जेक्ट अँड बिहाइंड द मिरर. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला याची माहिती घेता येते. पान नंबर 123 वर याची माहिती तुम्हाला दिलेली. इमेज फॉर्म कॉन्व्हेक्स मिरर या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की एक जो रे आहे तो पॅरलल गेलेला आहे आणि एक जो रे आहे तो या ठिकाणी फोकस सेंटर ऑफ कर्वेचर मधून गेलेला आपल्याला आढळून येतो. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी हे दोन रे जिथे एकमेकांना छेदतात किंवा इंटरसेक्ट होतात त्या ठिकाणी ए डॅश बी डॅश ही इमेज आपल्याला मिळते. ही व्हर्च्युअल आहे कारण ऍक्च्युअली आपल्याला ही मिळत नाही, आपण डॉटेड लाईनच्या माध्यमातून दाखवलेली आहे.
मूळ इमेज पेक्षा स्मॉलर आहे आणि बिहाइंड द मिरर हा आरशाचा फ्रंट पोर्शन आहे. फ्रंटला आपण या ठिकाणी ऑब्जेक्ट ठेवलेले, इमेज मात्र या ठिकाणी बॅकला मिळते. सो these images are always virtual, smaller than the object and situated behind the mirror. The nature of image formed by a convex mirror does not depend upon the distance of the object from the mirror. हा महत्त्वाचा भाग या ठिकाणी सांगता येतो. तर हा पोर्शन पण परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला महत्त्वाचा सांगता येतो. शॉर्ट मध्ये आहे परंतु करायला काही हरकत नाही. यानंतर पुढचा भाग आहे डायव्हर्जन्स आणि कॉन्व्हर्जन्स. याला एक त्यांनी सांगितलेलं आहे की 5 स्टिक्स फ्रॉम द मॅच बॉक्स घ्या, अरेंज देम सो ॲज देअर हेड्स कम टुगेदर. पहिल्या याच्यामध्ये पुस्तकामध्ये पान नंबर 123 वर हेड सारखं. इन दिस अरेंजमेंट द हेड्स ऑफ द मॅच स्टिक्स आर सेड टू बी कॉन्व्हर्ज्ड. याला कॉन्व्हर्जन्स असं म्हटलं जातं. नाउ अरेंज द स्टिक्स सो दॅट देअर अनकोटेड एंड्स आर टुगेदर. आता बघा, हा कोटेड आहे आणि हा अनकोटेड आहे. पहिल्यांदा आपण कोटेड घेतलेला, आता अनकोटेड घेतला. एंड्स आर टुगेदर ऍट सेम पॉइंट. द हेड्स आर स्प्रेड अपार्ट. आता हेड्स काय झाले, स्प्रेड झाले. इन दिस अरेंजमेंट द हेड्स आर डायव्हर्जिंग फ्रॉम द पॉइंट. यामुळे या ठिकाणी हेड्स आर डायव्हर्जिंग झाले, त्यामुळे याला डायव्हर्जन्स असं म्हटलं जातं आणि याला कॉन्व्हर्जन्स असं म्हटलं जातं. या सोप्या पद्धतीने डायव्हर्जन्स आणि कॉन्व्हर्जन्स या ठिकाणी आपल्याला सांगता येतं. अ कॉन्केव्ह मिरर इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ फोकसिंग मिरर बिकॉज rays, parallel rays get focused after reflection in the mirror. The size of image produced by this mirror can be larger or smaller than the object depending upon the distance of the object and the mirror. त्यामुळे याला फोकसिंग मिरर असं सुद्धा म्हटलं जातं. अ कॉन्केव्ह आणि अ कॉन्व्हेक्स मिरर is also called as dispersing mirror. Dispersing mirror. This is because when rays parallel incident ray gets dispersed after reflection in the mirror, the size of image produced by this mirror is always smaller than the size of the object. त्यामुळे कॉन्व्हेक्स कुठं वापरायचं आणि कॉन्केव्ह कुठं वापरायचं हे काळजीपूर्वक या ठिकाणी ठरवलं जातं. हाऊ विल यू फाइंड आउट इफ मिरर इज कॉन्व्हेक्स और कॉन्केव्ह? तुम्हाला एक मिरर दिलेलं आहे, माहित नाहीये ते कॉन्व्हेक्स आहे का कॉन्केव्ह आहे आणि तुम्हाला ते ठरवायचंय. कसं ठरवलं जातं तर त्याचा विचार करूया. अ स्पेशल मिरर विच इज युज्ड फॉर शेविंग इज अ कॉन्केव्ह मिरर. शेविंग करण्यासाठी आपण जे मिरर वापरतो ते कॉन्केव्ह मिरर वापरतो. वेन हँड क्लोज टू द फेस इट गिव्स वर्टिकल लार्जर इमेज ऑफ द फेस. इफ द सेम मिरर इज टेकन फर्दर अवे फ्रॉम द फेस द इमेज गेट स्मॉलर अँड स्मॉलर. आणि ज्या वेळेला आपल्या चेहऱ्यापासून ते मिरर या ठिकाणी दूर नेलं जातं त्यावेळेला आपली लहान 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 प्रतिमा त्यामध्ये दिसलेली आढळून येते. द मिरर युज्ड इन कार्स अँड मोटरसायकल्स आर ऑफ कॉन्व्हेक्स मिरर्स. इन these mirrors the image of face is erect, smaller and it remains erect but becomes smaller and smaller when the mirror is taken away from the face. As a result we can see things of the surrounding also. सराउंडिंग ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा या ठिकाणी आपल्याला आरशामध्ये दिसतात. thus we can determine the nature of mirror by studying the image produced by them. तर अशा पद्धतीने इमेज घेऊन इमेज आपल्याला कशी दिसते यावरून ती इमेज कॉन्व्हेक्स आहे का कॉन्केव्ह आहे हे आपल्याला लगेच लक्षात येतं. when the light rays coming from an object enter our eyes we can see the object because while passing through the lens in the eye the ray converge and the image of object form on the retina of the eye. This image formed by light rays actually converging at a point is a real image. A real image can be obtained on a screen. आणि स्क्रीनवर आपण रिअल इमेज घेऊ शकतो, व्हर्च्युअल इमेज घेऊ शकत नाही. The image produced by a plane mirror is a virtual image. This image is produced at a point which is a reflected light at a point which the reflected rays appear to diverge. यामध्ये दुसऱ्या आकृतीमध्ये ही माहिती सगळी आपल्याला दिलेली आढळून येईल. 11.2b मध्ये दिस इमेज कॅनॉट बी ऑब्टेन्ड ऑन अ स्क्रीन द रे डू नॉट ऍक्च्युअली मीट देअर. मी मगाशी पण सांगितलं होतं तर त्या ठिकाणी ऍक्च्युअली रेज जे आहे ते मीट होत नाही आणि त्यामुळे व्हर्च्युअल इमेज त्या ठिकाणी आपल्याला घ्यावी लागते. वेन लाईट रेज कलेक्ट ॲट अ पॉइंट आफ्टर रिफ्लेक्शन from a spherical mirror they are said to be converged.
When we want to bring light rays together at a point, converging light beam is used. Doctor used such beam to converge light on a tooth, ear, nose, etc. Equipment using solar energy are also of converging light. कारण त्या ठिकाणी लाईट एकत्र करणं महत्वाचं असतं. When light rays starting from a point spread out after reflection by a spherical mirror, we said that light is diverged. When we want light rays to spread out from the source, a divergent beam is used. As an example, we know street lamp or floodlights are of a diverging type. Here we must know that light should be diverged. लाईट हा लांब दूरपर्यंत गेला पाहिजे आणि त्यामुळे त्या ठिकाणी डायव्हर्जिंग लेन्स वापरल्या जातात, सॉरी मिरर्स वापरले जातात. युजेस ऑफ द कॉन्केव्ह मिरर, barber shop, dental hospital, if the object placed between pole and the focus of the mirror, an erect, virtual and magnified image is obtained. Torch and headlamps of the vehicle, floodlights and various equipment using in a solar energy where concave mirrors are used. Mirrors on the sides of the car are of convex types. Big convex mirror are fitted in a shops. या पद्धतीने युजेस ऑफ कॉन्केव्ह आणि कॉन्व्हेक्स मिरर याच्या संबंधीची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. पुस्तकामध्ये डिटेलमध्ये दिलेली आहे. फक्त एकदा डोळ्याखालून माहिती घालून घ्या. याच्यानंतर कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन आणि मिरर फॉर्म्युला आणि राहिलेली 3 एक्झाम्पल, न्यूमेरिकल एक्झाम्पल क्वेश्चन नंबर 5 मधली ABC आपण पाहणार आहोत. म्हणजे या ठिकाणी आपला हा पोर्शन जो तुम्हाला युनिट टेस्टला चाचणी परीक्षेला नेमून दिलेला आहे तो संपेल. त्यामुळे पुढचा व्हिडिओ कदाचित थोडा शॉर्ट होईल, पण तो पण पाहून घ्या म्हणजे या ठिकाणी आपला पोर्शन पूर्ण होतो.